आज जर शेतकरी ऐकायला इच्छुक असेल तर मला बोलायला सुरुवात करायला संपूर्ण आशिया खंडामध्ये नावाजलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण 2022 मध्ये शेतकरी बांधवांनी आपण आपला कांदा स्वस्तात मातीमोल कवडीमोल भावाने विकलेला आहे. आवाज कट होतोय का? डायरेक्ट बोलू का? नाही नाही चालणार होतं एवढं. शेतकरी बांधवांनो महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादकांचा जे काही हाल होत आहे आणि मागील काही एक महिन्यापासून आजचा समोर आहे कंप्लीट एक महिन्यापूर्वी कांद्याचा सरासरी भाव 1000 खाली म्हणजे किलोला 10 रुपयापेक्षा कमी इतका झालेला आहे आणि मागच्या 10-12 दिवसाचा 15 दिवसाचा विचार केला तर कांदा 1 रुपयापासून 5 रुपये किलोने विकत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना एकच आवाहन करतो आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक संघटनेने एक ऐतिहासिक भूमिका घेण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. पण ही ऐतिहासिक भूमिका घेण्यासाठी प्रत्येक कांदा उत्पादकाची महाराष्ट्रातल्या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या कांदा उत्पादकाची सोबत आणि साथ लागणार आहे. तर मला तुम्ही शब्द द्या, तुम्ही जर साथ देणार असाल तर कांदा क्रांती केल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही. तर तुमची सर्वांची साथ आहे. आता नेमकं काय करायचं आहे, कांद्याचा नेमका काय प्रश्न आहे, कांद्याचा मुख्य प्रश्न काय आहे आणि तो प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो, या दोन गोष्टींसाठी मी तुमच्या समोर आता काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. ते मुद्दे सर्वात पहिले समजून घ्या. मागच्या आपल्या आजोबा पंजोबापासून वडिलांपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची शेती केली आता त्यांची पुढील पिढी कांदा शेती करत आहे. आता कांद्याच्या शेतीमध्ये शेती करणारी तरुण मुलं आहे, त्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, त्यांचं